नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून। मनी प्लांटच्या खूप साऱ्या व्हरायटी असतात आणि कोणत्याही सीझनमध्ये आपण मनी प्लांटची कटिंग लावू शकतो किंवा मनी प्लांटची रोपं लावू शकतो। मनी प्लांट हे एकदम साधं सोपं येणारं रोप आहे। याला जास्त काही कष्ट पडत नाहीत उगवून येण्यासाठी किंवा वाढ करण्यासाठी। पण मनी प्लांट जरी कोणत्याही सीझन मध्ये लावू शकत असलो तरी सुद्धा चांगली वाढ मात्र याची फेब्रुवारी महिन्यापासूनच होते। जसं जसं हवेमध्ये उष्मा वाढायला लागतो तशी तशी याची मुळं सुद्धा छान तग धरतात, पसरायला लागतात आणि प्रत्येक पानाजवळ मुळं असल्यामुळे घनदाट वेल होण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही। तर हे 2-4 प्रकार आहेत माझ्याकडे मनी प्लांटचे। इथं मार्बल मनी प्लांट आहे किंवा हा साधा आपला प्लेन साधा फक्त हिरव्या पानांचा मनी प्लांट आहे। हा जो आहे तो आहे। त्यानंतर गोल्डन मनी प्लांट असं म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडीशी पानांमध्ये येलो रंगाची छटा असते आणि सुंदर दिसतात ही रोपं सुद्धा। ही रोपं जर तुम्ही एकदम घरामध्ये लावली, म्हणजे जिथे जास्त ऊन पडणार नाही, जास्त उजेड येणार नाही, तर काही वेळा ही जी गोल्डन व्हरायटी आहे ती अशी हिरवी व्हरायटी होऊन जाते किंवा हिरवीच पाने येतात, त्याच्यावरती गोल्डन छटा येत नाही। या रंगाची व्हरायटी जर तुम्ही थोडंसं ऊन मिळेल अशा जागेवर लावली तर याच्यामध्ये सुद्धा हलकी हलकी पांढरी किंवा पिवळ्या रंगाची जी काही छटा असते ती यायला लागते। पण हे अगदीच सावलीत आहे। हे मनी प्लांटला माझ्या अजिबात ऊन लागत नाही। हे मार्बल मनी प्लांट तर सावलीतच ठेवलेलं असतं। सावलीत असो अथवा थोडंसं सकाळच्या वेळेतलं कोवळं ऊन असो, याची पानं ही अशीच होत असतात। आणि हे गोल्डनचं मी तुम्हाला सांगितलं तसं थोडंसं जास्त उजेड असणाऱ्या जागेवरती याला लावायचंय आणि सकाळचं कोवळं ऊन मिळालं की याच्यावरती अशी छान गोल्डन रंगाची किंवा येलो रंगाची अशी मस्त डिझाईन तयार होत असते। उन्हाळ्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची खतं द्यावी ज्यामुळे याची वाढ छान होईल किंवा लावायची कशी या संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत। जसं की मी सुरुवातीला सांगितलं, मनी प्लांटच्या प्रत्येक पानाजवळ मुळं असतात। आता हे प्रत्येकाला माहिती आहे कारण प्रत्येकाच्या इथं मनी प्लांट हा असतोच असतो। त्यामुळे याचं अगदी एक पान जरी तुम्ही कट करून त्याला लावलं मातीमध्ये तरी सुद्धा ते लवकरच रुजतं। पण अशी घनदाट वेल होण्यासाठी त्याला थोडासा कालावधी द्यावा लागतो। एकदम तुम्ही आत्ताच लावलंय आणि लगेचच घनदाट व्हावं जर तुम्हाला असं वाटत असेल तर तसं होत नाही। कोणत्याही गोष्टीला वेळ हा द्यावाच लागतो। त्यामुळे कुठल्याही प्रकारची जी व्हरायटी असेल तुमच्याकडे तिची तुम्ही वारंवार कटिंग करून त्याला आणखीन रोपं तयार करायची। कटिंग केल्यामुळे 2 फायदे होतात। एक तर आपल्याकडे एकापेक्षा जास्त रोपं तयार होतात, शिवाय आपलं जे मुख्य रोप असतं ते घनदाट सुद्धा बनतं। जितकी आपण वरच्या बाजूने कटिंग करू तितकं याची खालच्या बाजूने आणखीन वाढ होत असते, आणखीन ते फुटवे तयार करत असतं। त्यामुळं कटिंग करत राहायचं। जास्त असं लोंबल्यासारखं वाटलं, कुंडीतून बाहेर आल्यासारखं वाटलं की याची कटिंग करून लावायची। मी तुम्हाला लावून पण दाखवते। आणि आता या दिवसांमध्ये जसं की वाढीचा काळ आहे, या दिवसांमध्ये खत देणं गरजेचं असतं। पानं तयार करणारं रोप आहे, शोभेचं रोप आहे। खत देण्यासाठी तुम्ही कुठलंही नायट्रोजन युक्त खताचा वापर करू शकता, कंपोस्ट वापरू शकता, किचन वेस्ट कंपोस्ट किंवा कावडंग कंपोस्ट म्हणजे शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत यांच्यासारखी खतं वापरू शकता। तुमच्याकडे जर मासळी खत असेल, लेंडी खत असेल, हळूहळू डिकंपोस्ट होत असतात खतं आणि हळूहळू आपल्या जसं जसं पाणी देऊ तशी तशी मातीमध्ये मिक्स होऊन आपल्या रोपाला ती प्रोव्हाइड होत राहतात सगळी पोषक तत्व। लिक्विड खत मात्र तुम्हाला रेग्युलर बेसवर द्यायचं आहे। लिक्विड खत कसं पटकन पानं ऍब्झॉर्ब करत असतात आणि त्यांची वाढ करत असतात। त्यामुळे दर 10 दिवसांनी तुम्ही तुमच्याकडे जे कुठलं अवेलेबल आहे कुठलंही तुम्ही लिक्विड खत याच्या मातीमध्ये देऊ शकता। यामध्ये किचन वेस्ट ॲब्स्ट्रॅक्ट येतं किंवा सीवीड येतं, कंपोस्ट भिजत घालून ते जे खत होतं ते देऊ शकता तुम्ही, कांद्याचं पाणी देऊ शकता। बरेचसे खतं असतात, तुम्हाला माहिती आहे चॅनलवर सुद्धा बरेचसे व्हिडिओ अवेलेबल आहेत। या मनी प्लांटला किडीचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतो, मिलीबग होत असतात किंवा मुंग्या येत असतात। मुंग्या दिसल्या की समजायचं मिलीबग झालेला आहे आणि तसे तुम्ही उपचार करायचे आहेत। मिलीबगसाठी तुम्ही 3 दिवस भात भिजत घातलेलं पाण्याचा सुद्धा फवारा करू शकता, डेटॉलचा फवारा करू शकता। या कीटकनाशकांच्या फवाऱ्याबरोबरच तुम्हाला खताचा सुद्धा फवारा करायचा, कारण याच्या पानांमधून सुद्धा जी काही
अन्न शोषून घेण्याची हे असते ती जास्त असते. शिवाय पानाच्या मागे मुळं असल्या कारणानं खताचा फवारा केला तर जास्त छान उपयोग होत असतो. त्यामुळं खताचा फवारा सुद्धा तुम्ही करायचा. म्हणजे आता बघा, आठवड्यात 2 फवारे. समजा रविवारी तुम्ही जर खताचा फवारा केला तर बुधवारी गुरुवारी तुम्ही कीटकनाशकाचा फवारा करू शकता. कीटकनाशकाचा फवारा केल्यामुळे सुद्धा कसं नीम ऑइल वगैरे पण असतं, पानं सुद्धा चमकदार बनतात. पानं चमकदार बनण्यासाठी तुम्ही किचन वेस्ट ॲब्स्ट्रॅक्ट जे असतं त्याचा सुद्धा फवारा करू शकता. त्यामुळे सुद्धा पानं खूप चमकदार आणि असे शायनी बनतात. जितकी आपली वेल सुदृढ असेल तितकी ही पानं छान शायनी होत असतात. जुनी जुनी झाली पानं तरी सुद्धा त्यांच्यावरती छान शाईन दिसत असते. आणि याची ही जी मॉस्टिक असते, आता ही मी घरी तयार केलेली आहे. एक काठी घेतलेली आहे आणि त्याला घरातलं सुती कापड होतं ते गुंडाळलेलं आहे. मॉस्टिक सुद्धा आपण घरी तयार करू शकतो. 2-3 प्रकारे तयार करू शकतो. त्याचा व्हिडिओ आहे माझा, मी इथं नंबर देते, तो तुम्ही पाहू शकता. तशा प्रकारे तुम्ही घरगुती मॉस्टिक तयार करू शकता. आता काही जणांचा प्रॉब्लेम काय असतो, मॉस्टिक कोरडी राहते आणि मातीमध्ये मात्र खूप पाणी होतं. म्हणजे मॉस्टिक वर दिल्यानंतर सुद्धा ते ओघळून येतं. तर मॉस्टिक वरच पाणी फवारायचं, मातीमध्ये पाणी द्यायचं नाही वारंवार. मॉस्टिक वरती दिलं तरी सुद्धा ही जी पानाच्या मागची मुळं असतात ती अशी मॉस्टिकचं पाणी शोषून घेतात आणि तिथून मग स्वतःची वाढ करत राहतात. काही दिवसांनी या मॉस्टिकमध्ये ती रुतली जातात. आणि मनी प्लांट जर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाच्या सहाय्याने जर वाढवलं ना तर याची पानं खूप मोठी मोठी होतात. त्याचं कारणच हे आहे की ही जी पानं असतात त्यांच्या मागे जी मुळं आहेत ती त्या जी काही मोठ्या रोपाला आपण लावून ठेवतो ही त्या रोपाच्या बुंद्यामध्येही जातात आणि तिथून पाणी किंवा खत किंवा जे काही त्यांना पोषक द्रव्य आवश्यक असतात ती खेचून घेतात. त्यामुळं मोठ्या मोठ्या आकाराची पानं होतात. जर तुम्हाला घरामध्ये कुंडीमध्ये लावून मोठी मोठी पानं करायची असतील तर तुम्ही मॉस्टिकचा वापर नक्की करायचा आहे आणि मॉस्टिकवरती पाण्याचा फवारा द्यायचा आहे. मातीमध्ये जास्त काही पाणी द्यायचं नाहीये. जोपर्यंत माती व्यवस्थित कोरडी तुम्हाला दिसत नाही, आता इथे पहा माती एकदम ओली आहे, तर या मातीमध्ये अजिबात सुद्धा तुम्हाला फवारा करायचा नाही आहे किंवा पाणी द्यायचं नाही आहे. एकदम कोरडी माती तुम्हाला दिसेल अशा प्रकारे, तेव्हा तुम्ही पाणी द्यायचं आहे. आणि जर तुम्ही वरती फवारा केला तर इतकी जरी कोरडी माती पडली या वेलीला तर या वेलीला तसा काहीही फरक पडणार नाहीये, कारण त्याला आवश्यक तेवढं पाणी पानांमधून त्याला मिळत राहणार आहे. त्यामुळे मातीमध्ये जास्त पाण्याचा वापर न करता तुम्ही जर वरच्या बाजूने केला तर आणखीन चांगला रिझल्ट मिळेल. तर याला खत देताना मी वर्मी कंपोस्ट देणार आहे. या 7 इंचाच्या कुंडीसाठी जवळजवळ 3-4 मुठी खत दिलं तरी सुद्धा चालेल, कारण आत्ता खत दिल्यानंतर डायरेक्ट आपण सप्टेंबर महिन्यामध्येच खत देणार आहोत सॉलिड फॉर्म मधलं. मनी प्लांटचं जास्तीत जास्त मुळं इथं वाढल्यामुळं माती खुरपणं वगैरे हे प्रकार करता येत नाहीत. तर तसं न करता डायरेक्ट तुम्ही वरून जरी खत दिलं तरी सुद्धा चालेल. माती खुरपायच्या वगैरे भानगडीत आपण पडायचं नाहीये, कारण जागाच नसते. आता इथं तरी एवढी नाहीये, पण काही लोकांची कुंडी एकदम गच्च भरलेली असते. मग अशा वेळी तुम्ही माती खुरपण्याच्या भानगडीत न पडता डायरेक्ट खत द्यायचं. आता इथं माझ्याकडे थोडीशी जागा आहे आणि त्यामुळे मी खुरपू शकते. खुरपल्यामुळे काय होतं, माती सैल होते आणि मातीमध्ये ऑक्सिजनचा संचार होतो आणि आपल्या रोपाच्या मुळांना ऑक्सिजन मिळत राहतं, ज्यामुळे मुळं चांगली सुदृढ होतात. खत देण्यापूर्वी ही सगळी सुकलेली पानं किंवा पिवळी झालेली जी पानं असतात ती सगळी काढून टाकायची आपल्याला आणि त्यानंतर खत द्यायचंय. आता ही मार्बल मनी प्लांटची व्हरायटी मी इतकी शोधून शोधून आणलेली आहे, कारण मार्बल मनी प्लांट सहसा मिळत नाही लवकर नर्सरीमध्ये. मग मिळाला आणि मी आणली. त्यानंतर मी याची भरपूर कटिंग लावणार आहे, जेणेकरून एखादी जरी रोप माझं खराब झालं किंवा एखादी जरी कुंडी माझी खराब झाली तरी माझ्याकडे दुसऱ्या कुंड्या असतील या व्हरायटीच्या. छान वाढली आहे ही वेल आणि 2 मुठी एवढं खत मी याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. कुंडी जर भरगच्च दिसत नसेल किंवा अशी गच्च भरलेली दिसत नसेल तर यातून आलेल्या या ज्या असे असतात पानांचे हे किंवा मुळं जी असतात ही अशा प्रकारची, तर ही याच्यामध्येच ठेवून द्यायची, याच्यातच खोचून टाकायची, जेणेकरून इथंच त्यांना मुळं येतील आणि इथंच छान कुंडी भरगच्च होईल. आणि या पलीकडे जर तुम्हाला वेगळी कटिंग लावायची असेल तर सरळ कट करायची आणि याच्या तुम्ही वेगळ्या कुंड्या बनवू शकता. पाण्यामध्ये सुद्धा लावू शकता. सुरुवातीच्या दिवसांमध्ये पाण्यामध्ये जर लावलं मनी प्लांट तर त्याला छान मुळं येतात आणि त्यानंतर तुम्ही ती मातीमध्ये शिफ्ट करू शकता. पण त्यापेक्षा मातीमध्ये जर रुजतात लवकर तर काही हरकत नाही मातीमध्येच डायरेक्ट लावायची.
तर मी ह्याच्या 2-3 कटिंग काढून आणखीन रोपं तयार करणार आहे। काही जी आहेत ही अशी मूळ आलेली पानं ती याच्यातच खोचणार आहे, म्हणजे ही सुद्धा कुंडी भरगच्च होईल आणि नवीन रोपं सुद्धा तयार होतील। याच्यामध्ये एकतर दुसऱ्या कुंडीमध्ये लावू शकता किंवा तुमच्याजवळ ज्या तयार कुंड्या असतील त्याच्यामध्येच तुम्ही कटिंग लावू शकता। ही जी अशा प्रकारची पानं होतात, एकतर पाण्याची कमतरता असू शकते किंवा मग तुम्ही ज्या ग्रिलमध्ये लावलेली आहे रोपं त्या ग्रिलला टच होत असतात ही पानं आणि इथून मग ती जळत असतात। ग्रिलला त्यांचं जास्त टच होणार नाही अशा रीतीने तुम्हाला मनी प्लांटचं ठेवायचं असतं रोप। छोटी छोटी बरीचशी रोपं तयार करू शकता तुम्ही। मनी प्लांट बाथरूम मध्ये लावला जातो, बेडरूम मध्ये लावला जातो, घराच्या आतमध्ये लावला जातो, पाण्यात लावला जातो किंवा मातीमध्ये सुद्धा लावला जातो। तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मनी प्लांट नक्की लावा। मनी प्लांटची काळजी अजिबात घ्यावी लागत नाही। एकदा का याची रोपं छान सेट झाली की तुम्हाला मनी प्लांटचं तोडून तोडून कंटाळा येईल एवढी रोपं तयार होत असतात। त्यामुळे मनी प्लांट लावताना भरपूर प्रमाणामध्ये मनी प्लांट लावा। भेट देण्यासाठी सुद्धा मनी प्लांट एकदम उत्तम आहे। घरामध्ये ऑक्सिजन देणारं हे रोप आहे, त्यामुळे प्रत्येकाने मनी प्लांट हा लावलाच पाहिजे। खत देताना नीम पावडर मिसळणं आवश्यक आहे। नीम पावडर जर मिसळली नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असणारं बुरशीनाशक मातीवर पसरू शकता किंवा मग दुसऱ्या दिवशी पाणी देताना बुरशीनाशकाचं पाणी द्यायचं आहे। तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझी बाग या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। नमस्ते।